तुम जसांगी तो ताई जस चुलीवर मग काय भेटे आज बाना भाई निन्नो तुम्हाला माहित आहे का आज काय भेटे एकच नंबर भेट बनायचं आज तुमच्या संगीत आता आईच्या भेटो चुलीवर चुलीवर बनायचं तर भेट चालू आहे आज मस्त पैकी आपलं चिकन खायचंय चिकन शिजलंय बघा आपल्यावालं बघा तुम्हाला दाखवते बघा याच्यात पान नाही टाकलं बरं का भान भाई नाही बघा पान नाही टाकलं याच्यामध्ये हे बॉयलर मटन नाही बॉयलर मध्ये मटन तुम्हाला मी हजार वेळ सांगते काय बॉयलर चिकन मध्ये पाणी टाकायची गरज नाहीये कत्ताही पण पाणी नाही टाकायचं बॉयलर चिकन मध्ये कारण त्याला आधीच पाणी सुटले सुटत आहे आणि ते तवा शिजत आहे हा गावरांमुळे याला टाकू शकतात तुम्ही हे बघा दिसलं का शिजलंय आपलं चिकन मस्त पैकी शिजलंय आणि आता मसाला भाजून घेते बघा गावरांना तुम्ही टाकू शकता तर कारण की गावरांना टाकावंच लागते आणि ते पण गरम करून पाणी टाकावं लागते तुम्हाला त्याच्यासाठी मसाला घेतलाय बघा मी आज कसं काढायचं आज वळल्या मिरच्यामध्ये मटण काढायचं आपल्याला वळल्या मिरच्यामध्ये म्हणजे एकच नंबर लागते हे दाजलेलं खाऊ वाटते वळल्या मसाला याच्यामध्ये मिरच्यामध्ये हे बघा मिरच्या घातल्या त्या बघा दिसल्या का वळल्या मिरच्या घातल्या तर मिरच्या सर सांडलेच बाई खाली दाजी ना लय तिखट होणार आहे दाजी कोड्यास इतकं झणझण होणार हागवण लागणं हागवण तवा समजन एवढा तिखट एवढ्या मिरच्या घेतल्या तर दाजी ना बरा बरा आहे मग तर डरा डरा बरा बरा हे बघा त्याच्यासाठी मसाला घेतलाय बाबा मसाला पाहण्या काय घेतला हा बघा चार कांदे तीन कांदे घेतलेत हा हे अद्रक हा हे लसूण हे खोबरं हे आपली हिरवी आपलं सॉरी कोथिंबीर कोथिंबीर एवढी नाही टाकायची आपला थोडीच टाकायची आणि हे पण थोडंच टाकायचं बरं का कारण की दाजीनं काढले दाजीनं दाजी दिलं तर मी जातो खोबरं तर भलं मोठं टाकलं आहे तुम्ही थोडंच टाकणार आहे उलीस बस झालं लाल मिरच्या एवढ्या मोठ्या घेतल्या ढेंड्या लागल ना तर समजून लय तिखट मिरच्या त्या लय तिखटत आता बघा तुमची संगीत आहे तसं तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे पहिल्यापासून दाखवते चिकन कसं काढायचं काय आज लाल मिरच्यामध्ये काढायचे ना लाल मिरच्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये काहीच मी आता आपलं जे मी आपला घरचा मसाला नाही होय तो कुठून घेतलेला तर ते टाकणार नाही हा काहीच काहीच नाही टाकणार ते तुम्हाला खरोखर म्हणजे आता खरोखर म्हणजे काय मी तुम्हाला खरोखरच दाखवते काय खोटं खोटं नाही दाखवे पण तुमच्या देखाचे मसाला आता सगळा करून दाखणार याच्यामध्ये गरम मसाला हे घ्यायचा आहे अजून बरं का तुम्ही म्हणता की झालं का तर नाही याच्यामध्ये गरम मसाला घ्यायचा अजून एकच नंबर भाजी होती तुम्ही नक्की बघा वा वा करची चन चन झन झन छम छम काय काय गावाकडची चन चन झन झन छम छम मटणाची भाजी चिकनाची भाजी चिकन भाजी म्हणते व बाया तुम्ही तीळ घेऊ शकता का आता आम्हाला हरभऱ्याची भा हे आवडती म्हणून घेतो आम्ही तुम्ही तीळ पण घेऊ शकता तसं काय नाही म्हणा तिळाने तर लय भारी भाजी होती बरं का तिळाने पण आता मला आवडतंय मी येतच बाजरीचं पीठ टाकणार आहे जास्त आता तीळ नाही तर तीळ आणायला मग डबल दुकानात जावं लागल लांब आहे मग थोडं दुकान त्याच्यामुळे मग आता जाऊ दे मला हरभऱ्याची डाळ आहे आता हरभऱ्याची डाळ भाजी चौदार होते म्हणजे दाजी थोडं पीठ आणता का बाजरीचं प्लीज गळातून बाजरीचं पीठ आहे बाजरीचं पीठ लावू आपण याला बघा आपला मसाला कसा भाजला आहे दाजी आहे का ना फ्रीजमध्ये आहे का गरम मसाला पण आहे गरम मसाला गरम मसाला घेऊन येते एवढा दाखवा लागेल आता त्या मसाला जर ते टाकला ना तर त्याला काही गरज नाही आहे गरम मसालाही घ्यायची पण आता मी हे तुम्हाला दाखवायला लागले त्या दाजीला आता असं खायचे आज पोळे हिरव्या मिरच्या घेते आपलं लाल मिरच्या बघ झालं लय तिखटच आहे मिरच्या लय तिखटच लय नाही बाया
नाही का बाजूचं पीठ नाही आता जाऊ दे काय करणार जाऊ दे काय नाही होत घेतलंय आपण बघा मिरच्या कशा भाजल्यात आहे का मस्त पैकी एकदम मस्त आहे का करपत्यान बाय मिरचे हे बघा मसाला आपला बघा मसाला बघा अजून बघा आता हे ठेवून याच्यावर चिकन ठेवू लसूण आता ठेवून घ्यायचे आजी याच्यात गरम मसाला नाही आहे एक मिनिट मला बघू दे नाही फ्रीज मध्ये थांबा थांबा टाकतो मी टाकतो तुम्ही टाकतो नको मग याच्यात गरम मसाला टाका त्याच मी आता लय मोठी घेतली होती काय किती घेतली होती किती तरी एखादी घेतली हा मग लय मोठी होईन ती अद्रक बराबर कोटे बाका पूरा टाक पूरा मग मिक्सर शिकलं नाही बाई कैरियत पूछो कभी तो कैफियत पूछो तुम्हारे बिन दीवाने का क्या हाल है दाजी आहे तो आमचे ते दाजी दाजी लोक मला म्हणते तर कमेंट करते तर अगं तू दाजीचं घर घुसलीस का दाजीचं घर शिरलीस का बघ ना गरम मसाला तर वाहन मा नवरा हो दाजी मा नवराय तुम्हारे बिन दिवाने का मुका घेता काय त्याच्या लोक शिरले तर आपल्याला क्या हाले ओ दिल मी गरम मसाला आणते कारण की दाजीला गरम मसाला सापडला नाही बाबू एक मिनिट हे मसाला आणलाय बघा आता काढून हे बघा आणि आपलं चिकन मस्त पैकी आहे बघा दिसलं का टाकून देऊ फोडणी लय भारी भाजी होती बघा ही भाऊ एकच नव्हती भाजी मग का तेल नाही टाकणार का नाही चोर कोतोल को दाटे लय शाने आहे तुम्हाला तरी काय बघा ना दाजीचं काम काय म्हणजे तुला शिकवा लागलोय म्हणजे मी भाजी भाकरी कोड्यास काय लाज आहे बाय लाज नाही लाज तेल नाही भाज्याला वा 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 म्हणजे तुम्हीच करतात का काय रोज भाकरी कोड्यास होय काय ना घ्यायची मम्मी यायची मदत नाही घेत भाण बहिणू लय ताणी मारतात ते मला मदत केली नाही एखाद्या यावेळेस आज फक्त आजच केली त्यांनी मदत मला काय केलंय फक्त आज मला त्यांनी मसाला काढून दिलाय बस एवढं दुसरं काय नाही केलं आणि आपलं हे केलंय अदरक लसूण काढलं बघा तसे ताण द्यायचं बोलत जाऊ येणं डाळ येते बस भाजी भाव दाजी डाळ कधी करणार डाळ करू सोमवारी आणि तुम्ही असं म्हण नका की दाजी काम करते मम्मी ताई दाजीला काम कर विचार त्याला मी तुम्हाला काम करायला होते का तेजपत्ता टाकायला येईल ना ते बघा त्याच्यामध्ये दाखव दाजी काय काम म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल पण नाही कारण की ना दाजी लहानपणी काम करायचे म्हणजे लहान म्हणजे चांगले सातवीमध्ये होते आणि दाजीच्या वडील म्हणजे आईचं दुखत होतं तर वडील त्याचे कामाला राहायचे आणि मग यायचे आईचं दुखायचं ना मग हे दाजी काय करायचे माहिती का घरची दाळ
थोड़ा हे करू आता आपण मसाला तसं आपण आपल्याला भाजलेला आहे काय पण टाकायचं मसाल्यात पण टाकायचं एकच नंबर वाशी रे तर दाजी आहे ना दळकाचे दाजीला तुरीचं वरण लय मस्त येते काळ वरण तुरीचं काळ वरण है ना दाजी कसं टाकणार तुम्ही कमेंट टाका बरं का भाऊ कमेंट टाका तुम्हाला जरा बघायचं असेल ना दाजीच्या हातचं तर बघा लय एकच नंबर करते ते एकच नंबर म्हणजे लय भारी बायाच्या काय हाताला चवय अशी माझ्या दाजीच्या हातचं हाताला चवय मसाला थोडा भाजून घेतला आपण पहिला भाजलेला आहे ना मसाला हे बघा है का नाही भारी वाशी आहे बघा खोटी खोटी माया तुम्ही दाखवून फसू नका वाहन भाई ना जेवढी माया लावतात का खोटी खोटी माया लावतात व्हिडिओ देखत कशाला तरी व्हिडिओ देखत माया लावतात आणि शिवाय मला हो बापा मला म्हणजे जाई देऊन तयार ओ माय गॉड दाजी मला म्हणजे ती तुम्ही निघून जाय ते म्हणजे तुला भाकरी पडायचीच नाही एकच नंबर आहे का नाही बाजी मग चन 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 चम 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 लेस भारी एकच नंबर बेट आता मी जाळ कमी करते बरं का कमी म्हणजे पूर्ण कमी करले कारण की आपली आहे ना ही भाजी आहे का आपल्याला फक्त आणि फक्त इस्त्यावर करू द्यायची फक्त म्हणजे हिला तरी लय येणार भाजीला आपल्याला तरी येणार हो टाकते ना ती हिसून टाकते ना बघा भाजी आपली आहे का बघा भाई ना बहीण भाजी बघा आहे का नाही एकच नंबर तुम्ही असं चिक्का सुक्क पण खाऊ शकतात बघा हे आपलं तुम्ही असं सुक्क पण खाऊ शकतात याच्यासोबत बाजरीची भाकर ज्वारीची भाकर आणि मस्त पैकी नाद नाही कायचा संगीत ताईचा काय संगीत बाईचा नाद नाही कायचा मटन की राणी उमय क्या मटन की राणी हे बघा भाजी केळी आणि भाऊ बहिणो हे बघा आता इकडणार आहे भाजी आहे का फक्त आपली इस्त्यावरच काढणार आहे इस्त्यावर मी इकडून काहीच जाळ नाही लावला बघा चुलीला काहीच जाळ नाही हे बघा आहे का तर फक्त इस्त्यावर आता ही भाजी काढणार आहे हा आणि भाऊ बहिणो एक सांगायचंय मला की म्हणजे मुलाची आयडिया आहे बघा तर भाऊ बघा हे आहे पावर करायची होती की तर ते हे चॅनल भाऊ बहिणो प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या डी जे गगन लवर असं आहे हे मुलाचं आहे बरं का प्लीज प्लीज भाऊ बहिणो तेवढं सपोर्ट करा आणि प्लीज बघा सपोर्ट तरी करा म्हणजे सबस्क्राईब करून घ्या सबस्क्राईब करा आणि करा सपोर्ट लेकरचा नात कसा राहतो माहिती आहे ना तुम्हाला आहे की नाही तर ते असं तरी पण मी जर नाही साहेब मी काय करते आता डिप्रेक्शन डिप्रकाशन कर काय त्याच्यामध्ये मी नंबर हे टाकते ती आय डीचं लिंक टाकते म्हणजे ते हे टाकते आणि तुम्ही त्याच्यावर जाऊन बघा टच करा आणि प्लीज प्लीज भावानो बहिणो सबस्क्राईब करा प्लीज प्लीज